हॅलो व्ह्यूअर्स, वेलकम टू माय चॅनल। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे थालपोसचं डिझाईन कसं विणायचं ते पाहणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। खूप सुंदर दिसत आहे ही डिझाईन। ती अगदी सोप्या पद्धतीने कशी विणायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात। सर्वप्रथम मी इथे मॅजिक रिंग बनवून घेणार आहे आणि त्याच्यावरती 15 अर्धे खांब टाकणार आहे। मॅजिक हुक बनवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती 15 अर्धे खांब टाकून घ्यायचे आहेत। आणि त्याच्यावरती आपल्याला नंतर 6 राऊंड 3-3 चेननी अटॅच करून विणून घ्यायचे आहेत। हे सर्कल आपल्याला जेवढं हवं तेवढं ठेवायचं आणि नंतर तो धागा ओढून घ्यायचा। त्यानंतर मी इथे 3-3 चेन बनवून घेत आहे आणि त्या एक गॅप ठेवून अटॅच करणार आहे। इथे आपल्याला असेच 6 सर्कल विणून घ्यायचे आहेत। 3-3 चेनचे 6 सर्कल या 15 अर्ध्या खांबावरती आपल्याला विणायचे आहेत। सेम आपण गुलाबाचं फूल जसं विणतो त्या पद्धतीने आपल्याला सुरुवात करायची आहे। त्यानंतर अटॅच देऊन एक अर्धा खांब आणि त्याच्यानंतर सुईवरती 2 वेळेस लोकर घेऊन 5पद्धतीने ही डिझाईन विणल्यानंतर
6 पाकळ्या झाल्या तर पुढील राऊंडमध्ये आपल्या 12 पाकळ्या तयार होतील। अशा पद्धतीने ही डिझाईन आपल्याला जेवढी मोठी हवी असेल तेवढी आपण विणून घ्यायची। 6, 12 परत 12च्या डबल असे ही डिझाईन रेडी होणार आहे। आपण ते पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात। इथेही सुरुवातीला हे सर्कल विणून झाल्यानंतर सुरुवातीला एक अर्धा खांब टाकायचा आणि नंतरचे जे 5 आहेत ते सुईवरती 2 वेळेस लोकर घेऊन विणून घ्यायचे आहे। तुम्ही जर एकच वेळेस सुईवरती धागा घेतला तर ही डिझाईन छोटी छोटी दिसेल, ती दिसायला चांगली किंवा सुंदर दिसत नाही। त्याच्यामुळे मी इथे 2 वेळेस धागा सुईवरती लोकर घेतलेली आहे। सुरुवातीचा जो अर्धा खांब आणि नंतरचे 5 आहेत ते 2 वेळेस सुईवरती लोकर घेऊन विणून घ्यायचे। प्रत्येक सर्कल आपल्याला असंच विणून घ्यायचं आहे। अर्धा खांब, त्याच्यानंतर 5 खांब। करायचं नाही आपण नाहीत। सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ते अगदी मोफत आहे। याच्यानंतर कसं विणायचं ते आपण पुढील पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स। भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये। बाय बाय।